नमस्कार मंडळी. खूप दिवसानंतर व्लॉग जे आहे ते स्टार्ट करत आहोत आणि आपलं ड्रीम जे होतं ते कंप्लीट झालं. इकडं उभी आहे आपली पल्सर RS आणि हिच्या करताना जिकडं मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ते आता तिकडंच चाललो सकाळी. आता ते जे आहे ते पूर्ण क्लिअर करून टाकणार आणि सध्या ब्रश करायचं आहे. आता ब्रश बी नाही घेतला, बोटानं ढकल करायला लागन आणि जा लागन तिकडं. पहिलाच बहुत वेळ झाला. सकाळपासून जे आहे ना संध्याकाळपर्यंत आपल्याला तेवढा काही टाईम मिळत नव्हता. याच्याकरता आपले व्लॉग व्हिडिओ जे आहे ना ते येत नव्हते. आता कंटिन्यू टाईम काढून करत आहे. तर गाडीत डिझेल वगैरे सगळं टाकलेलं आहे आपण आणि तिथं ब्लॉग शूट करायला काही टाईम भेटला नाही याच्याकरता. आणि आपल्या गाडीत आहे जेवण आणि सध्या दाखवलं होतं तुम्हाला मी ते जेवणाची कंपनी आहे तिथं आपण लागलो आहोत सध्या. कारण पल्सर RS जे आहे तिचे पैसे खणवायचे आपल्याला जवळपास 30-40 तर झालेच आहे आतापर्यंत. जवळपास 50,000 वगैरे खणवायचे असून तिचे बस. त्याच्यानंतर मग हे कंपनी सोडल्या जाईन आपली. त्यानंतर मग आपलं जे कंटिन्यू काम आहे ते चालू राहणार. तर सध्या पुरतं आता हे गाडीवर लागलो आणि गाडीवर खूप मजा येते खतरनाक. तर आपला सध्या नागपूर हायवे लागलेला आहे आणि आपल्याला जायचं आहे वरोरा. तर वरोरा इथून आहे जवळपास 47 किलोमीटर. तर ते होऊन जाईल आपल्याला कवर जवळपास 35च्या अंदरच होऊन जाईल. कारण टोलना घेऊन गेलो तर 35 मिनटं लागते आपल्याला. आपलं एवढी टायमिंग परफेक्ट आहे. सनसन करत आणि फास्टॅग तर आहे लागून, पण एक वरोऱ्यामध्ये टोल येते आपलं कार्डवाला, त्याचं रिचार्ज संपलेलं आहे. तर आता सध्या आपल्याला लॉंग कट घ्यावं लागेल. त्याच्यानंतर थोडं लेट होऊ शकते, म्हणजे जवळपास 1 घंटा लागू शकते. तेवढा टाईम परफेक्टली म्हणजे तेवढ्या लोकांना जेवण पोहोचू शकते तेवढ्या टाईममध्ये 1 घंट्यात. तर तेवढा टाईम मॅनेज करून घेऊ आपण. आता सध्या झाले 7:21. आता कंपनी परमिशन देते 55-60ची, पण तेवढ्याच्या टाईम जे आहे ना ते कवर नव्हतं. तर मी राऊंड फिगर 70 चालवतो. 70 म्हणजे आरामशीर होऊन जाते, कारण जास्त दूर जायचं नाही राहत मला. जवळपास जायचं राहते लोकल एरियात. जसं मग लंब पाठवून 300-400 किलोमीटर तर मग तर अलगच विषय राहणार. आणि सध्या 60-70 बस एवढ्या रेंजमध्ये चालवत आहो गाडी आणि एवढ्या रेंजमध्ये लवकर टाईम कवर होऊन जाते आपला. आणि आपल्यासोबत आहे माझा मित्र, हा हेल्पर म्हणून काम करते आणि आपण ड्रायव्हर म्हणून काम करतो. तर हा आता गाडीचे म्हणजे याचं काम करायणार म्हणजे ते म्हणजे गाडीतले डबे वगैरे खाली करायचे, भरले डबे खाली तिथं ठेवायचे आणि खाली डबे गाडीत टाकायचे. बस एवढं काम राहते याचं. तर चला मग आता जवळपास आपण 10-15 किलोमीटर कवर केलेलं आहे आणि टाईमचा काही विषय नाही. टाईमच्या पहिलेच आपण पोचून जाऊ. हायवे जो आहे तो सोडावा लागेल, कारण टोल जे आहे ना त्याचं फास्टॅगनं एक टोल निघून जाईल, पण दुसरा टोल जो आहे वरोऱ्याचा तो निघणार नाही. याच्याकरता आता इथून लॉंग कट घ्यावं लागत आहे, कारण इथून वरोरा जास्त काही दूर नाही. आता सध्या आपण नंदुरीहून सरळ जाईन आपण कुचना. तिथं आपली एक साईड आहे, तिथं डबे उतरवले. मग तिथून समोर पुन्हा जवळपास 5-6 जागी जायचं आहे आपल्याला. तर बघा मग आजचा व्लॉग जो आहे तो खूप इंटरेस्टिंग होणार आणि मजा पण येणार. फक्त ह्या रोडनं एक इश्यू आहे, ते म्हणजे रेल्वे गेट. आता रेल्वे गेट हमेशाच पडून राहते. आता 4-5 दिवस होता मी इथून जात आहोत, तर रेल्वे गेट हमेशाच पडून राहते आणि तिथं 5-10 मिनिट आपला टाईम लेट होऊन जाते. आणि बघू शकता 7:52 झाले आणि आपण 7:21ला निघलो होतो. म्हणजे आपल्या 35 किंवा 30 मिनटात आपण जवळपास जवळपास आता कॅल्क्युलेशन मी काय मारत नाही, तुम्ही मारून घ्या किती झाले काय झाले. तर आपण निघलो होतो 7:21 आणि आता झाले 7:52. तर सध्या आपण नंदुरी गावात आणि इथून जाईन डायरेक्ट कुचना. तर जे मी सांगितलं होतं तेच एक प्रॉब्लेम आहे वरोरा येताना, कारण इकडून पण आलं तरी रेल्वे गेट आणि तिकडून माजरीकडून गेलं तरी रेल्वे गेट.
आणि वरयातून गेलं तिथं रेल्वे गेट नाही, आपण टोल आहे तो कार्डवाला. तर कार्ड दाखवतो तुम्हाला. अशा प्रकारे आहे तो कार्ड, अशा प्रकारे आहे तो कार्ड. आणि हा कार्डचं एक्सपायर झाला आहे म्हणजे 1 महिन्याचीच लिमिट राहते. तर ह्याचं रिचार्ज वगैरे जे ते करायचं आहे आणि आज मी सांगितलं कंपनीमध्ये, तर आज करून मिळणार आपल्याला. तर मग आपलं जे आहे ते म्हणजे मग हे जे झंझट आहे रेल्वे गेट हे संपून जाणार, म्हणजे इथं याचा चान्सच नाही राहणार. त्या तिकून गेला का म्हणजे आपली टायमिंग पण कवर होणार आणि सगळ्या गोष्टी बरोबर होऊन जाणार. आता हे फक्त 2 दिवस ॲडजस्ट करावं लागेल मला, तर करून टाकतो. आणि बाकी इथला रेल्वे गेट जो आहे तो बाकी गेटपेक्षा हा गेट लवकर खुलते, म्हणजे याला जास्त टाईम नाही लागत. मी येतो डेली, मला माहीत आहे, पण आज माहीत नाही किती वेळ लागणार. तर हा गेट किती वेळापासून पडून आहे तर. आणि बाकी आहे इकडं हेल्पर बसून आपले. आणि तू कोणत्या गावात जाऊ तू? नाही तिकडं राहतं वाटतं कुठंतरी दुसऱ्या गावले. हिरापूर बोतली म्हणजे चिमूर नाही, गडचिरोली साईड. गडचिरोली जाऊ का तू? बाप्पा बहुत दुरून आला तू इकडं. आता बघू शकता तुम्ही रोड किती अतिशय खराब रोड आहे. जर का आपल्याकडं टोलचं कार्डचं रिचार्ज असतं ना भाई, तर आपण लवकर टाईम कवर बी केला असता आणि आता माझ्या 5-6 साईडा झाल्या असत्या जवळपास. आणि हा जो आहे ना आपला खराब रोडमध्येच टाईम चालला जाईल, कारण 3 नंबर गेट टाकून गाडी न्यावं लागतं इथून, कारण हे गाडी जे आहे ते खूप पटकते त्याच्याकरता. आणि तिचे शॉकअप जे आहे एवढे कमजोर आहे, तिला हलका घंटा मी सहन होत नाही. इंट्रा एक टाईम अगर पिकअप असते ना आपली भाई तर मग काही विषय नव्हता. इथून 40-50 मिनिट असतं तरी पिकअपचं काही वाकडं होत नाही. आणि हा गाडीचा जीव पाहून आणि रोड पाहून हे गाडी चालवावं लागते आपल्याला. तर आज जो आहे तो थोडा टाईम जास्त होणार, पण काही विषय नाही. थोडा अर्धा घंटा आपण लेट होऊ शकतो, जास्त नाही, अर्धा घंटा होत झाला तेवढं तर आपण कवर करून टाकून समोरच्या रोडवरून. आणि बस आता आपली पहिली साईड जी आहे ते आता इथं आहे कोयला मैदान. हे पार केल्यावर त्यानंतर पहिल्या साईडवर आपण पोहोचून जाणार. बस तिथं उतरवलं त्यानंतर समोर निघते ना गेट निघते. तर मंडळी आपण पहिल्या साईडवर पोचलेलो आहो. थोडी सरकवून घे ना गाडी. इथं टाकते 3 वाढले म्हणे त्यांनी लिस्ट दिली म्हणे ना. नाही 75ची लिस्ट आहे म्हणे. नाही तो म्हणे ना त्या दिवशी त्याच्या मतान थोडी नव्हती जी आम्हाला कंपनी सांगेन तवा होते ते. 4 भात 2 वरण 2 भाजी नाही 3 वरण 3 भाजी टाक. त्याच्या ह्याच्यानं काहीच नाव जेव्हा मला कंपनी सांगन श्रीकांत सर वगैरे तेव्हा होऊन जाईल. मी विचारतो तसं जेव्हा कंपनीमध्ये वाढले असेल तर मग एक्स्ट्रा घेऊन येतो, नसेल वाढले तर मी कुठून आणणार. हो लोकांनी 8 वाजता घरी बसले, अजिबात मोबाईलच काम करत नाही. किती वेळा फोन केला, किती वेळा म्हणजे उचलत नाही फोन. भर बे पाहून टाकशील गुर, खराब असेल तर देऊ नको. नाही चांगला. आमच्या मागे रिकामी सरकत देते कंपनी. बस झालं. तिकडून साला गेट निघते का नाही का. माच्या काटे वाटते तर करून चल पकड आता असा. तर मंडळी आपली पहिली साईड जी आहे ती झाली. साईड आपल्या टाईमला फक्त आपला रोड जो आहे ना नॅशनल हायवे त्याच्याकरता आपल्याला टाईम होते. तर आता इथून डायरेक्ट निघणार आता ओर्रा. हे माजरी जे आहे ते मी सध्यासाठी सोडून दिली, कारण आता पहिलं एका राऊंडमध्ये करायचं आहे यायले. तर आता जे अर्जंटवाल्या साईड आहे त्याच्याकडे आपल्याला पहिले जावं लागते. नाही तर भाई पूर्ण डब्बे जे आहे ना जेवणाचे ते वापस न्यावं लागेल, कारण लोक जे आहे तिथले सगळे कामोकामी चालले जाते. डब्बे जे आहे ते
दुसऱ्या दिवशी तसेच भरून राहते. याच्याकरता मग तो जो साईडवाला तो म्हणते भाऊ टाकू नको, घेऊन जा त्याच्या वाटणीचं घेऊन जा. आता तसं होणार नाही. याच्याकरता मला जे म्हणजे लवकर जिथे जायचं आहे तिथं पहिले जावं लागेल. आता पहिले जाईन आपण वरोरा, तिथल्या 2 साईडा कंप्लीट केल्या. मग इकडून असं माजरी नाही, मग जावं लागेल आपल्याला करंजी कळमगाव, त्याच्यानंतर मग मनगाव राळेगाव. हे झाल्यानंतर आपल्याला यावं लागेल माजरी. मग बस आपल्या साईडा कंप्लीट. तर हा जो रोड बघू शकता तुम्ही, हा आहे यवतमाळ वणी रोड, म्हणजे आपला वरोरा यवतमाळ रोड. बस आपल्याला इथून टर्न घेऊन वरोरा जायचं आहे. आणि हा गाव आहे कुचना. आपण माजरीकडून आलो असतो, पण तिथं पडते 2 रेल्वे गेट. तिथं हा गेटपेक्षा जास्त टाईम होते. त्याच्याकरता मी इकडून टाकली गाडी. नाहीतर तिकडून आलो असतो तर त्या 2 साईडा जे आहेत ते कंप्लीट झाले असते, पण वरतले डबे आपल्याला वापस न्यायला लागत होते. 4-3-3 कर. 4-3-3च ना कने भाऊ का कमी का? हां काहून का? अगं वरण पुन्हा न्याय लागते वापस मग आम्हाला. एक खतरनाक वाली स्माइल दे का मागं जायला लागेल. बस ओके. सरले आंबे. हो काकू लोणचं आनंदजी इकडं फोटो काढायला लागते. हो लोणचं घेऊन या ना. दुसरं पाकिट काढत. बरं ठीक आहे, दुसरं वाल दे रे. फोटो काढतोय. अजी गुड झाक. बस झाला. गुड काढ गुड. ओ काकू अलग वा गेट लागन. नाही लागत. आमच्या ओळखीचा आहे तो, नाही लागत आम्हाला. बिन ओळखीच्या माणसाला गेट लागते. हो आंटी चेक करके लो, नहीं तो चावल जाएंगे, दाल जाएंगी. वो चेक करके निकालो सब. सरक ना भाषा बांधू का? असंच राहू दे कारण इथं समोर थांबा लागते काय जागी. तर मंडळी आपल्या वरोऱ्यातल्या ज्या साईड आहेत ते तर पूर्ण कंप्लीट झाल्या. आता चाललो आपण करंजी कळमगव्हाण असे 2 गाव आहे. बस तिथं डबे उतरवले का त्याच्यानंतर मग माजरी जायचं आहे. तर आता इथून पुरा नॅशनल हायवे आहे आपल्यासाठी. हा एक रूट बहुत पनौती आहे, म्हणून हा जे साईड आहे ना पूर्ण मी हाईट करून टाकतो, म्हणजे सोडून देतो. याच्याच हाईट नाही स्किप करून टाकतो. मग हा आखरीले करतो, कारण त्यांच्याकरता इकडचे डबे सर्वात जास्त आहे. इकडचे डबे अगर लेट झाले तर भाई पूर्ण अर्धी गाडी वापस नेल्यासारखं न्यावं लागते. त्याच्याकरता मग इकडं ॲडजस्ट करून टाकतो थोडा टाईम. बस थोड्याच वेळात समोरचा नॅशनल हायवे लागणार आहे आपल्याला. बस हा ब्रेकर पार केला तर बस नॅशनल हायवे चालू. इथून पूर्ण रोड दलितदर आहे साला. एवढी भोकावर येते गाडी चालवायला भाई, काय तर काही सांगायचं काम ना. पुरा खतरनाक. आल्या दर्शन हा पहिलं ब्रेकर गड्डा स्वागत करते आपला. हा एक गड्डा. हा एक झाला. त्याच्यानंतर पूर्ण रोडच खतम आहे हा पुरा. पूर्ण आपण हायवे लागतपर्यंत जो आपण वणीकडून येतो तो कुचना साईड मारली, तो हायवे लागतपर्यंत हा पूरा रोड खतम आहे. बघू शकता किती बेकार रोड. आणि इथं पण तसंच आहे. दुसरा तिसरा ह्याच गेअरवर न्यावं लागते इथं पण गाडी. चला तर मग आता हा रोड कंप्लीट करून टाकतो. इथून 10-15 मिनिट लागत नाही. इथून तर जास्त किलोमीटर नाही, 6-7 किलोमीटरच पडते ते 2 गावं. पण रोड अगर चांगला असताना भाई इमानदारीनं पटापट काम होत होतं. निमी तेल पेन बे पाणी पेला का? आजी इकडे दाखव.
बस थांब निघला पाय. काय गिलास तर मंडळी अशा प्रकारे टायर ब्लास्ट हा आजच चेंज केला होता मी सकाळी. हा वाला सील आणि तो वाला पुरा गेला कामातून.